नावाचे कारण. शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, विनोदरावांची पत्नी, प्रणव अक्षयची आई. कोल्हापूरची लक्ष्मी, तुळजापूरची भवानी, राजरावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. चांदीच्या ताटात हळदी कुंकाच्या राशी, अक्षरांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. कार्तिकेला पंढरीची वारी आणि श्यामसुंदररावांचं नाव सांगते हर्षा देशमुखच्या घरी. शेवंतीचं फूल मधोमध पिवळं, शेवंतीचं फूल मधोमध पिवळं, दीपकरावचं रूप कृष्णासारखं सावळं. हळदी कुंकू आहे मकर संक्रांतीचं, हळदी कुंकू आहे मकर संक्रांतीचं. नाव घ्या नाव घ्या नाव घ्याचा आग्रह सोड, राहुलजी आहे तिळगुळ आवळून गोड. यमुनेच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी, रामबलाचं नाव घेते खुश रे सासरी. महादेवाच्या पिंडीला हार घालते बापून, बंडुरांचं नाव घेते हर्षाचा मान राखून. मस्त गडी. कपाळावरील कुंकू, मांगल्याची खून, अरविंदरावांचे आणि माझे जुळले 36 गुण. संक्रांतीचा सण म्हणून दाराला लावते तोरण, मोहितरावाचं नाव घेते हळदी कुंकाचे कारण. सप्तपदीच्या वाटेवर मी नेहमी सचिनरावांना साथ देईन. सचिनरावासाठी शर्ट घेताना 4 साड्या आणि 2 ड्रेस घेईन. कलकत्ता की कालिका, अमरावती की अंबिका, विलास सिंह का नाम लेती वीर सिंह की बालिका. महादेवाच्या पिंडीला हार घालते बापून, बंडुरांचं नाव घेते हर्षाचा मान राखून. मस्त गडी. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडविले, प्रदेशांच्या नावासाठी स्वातीने घडविले. काळ्या काळ्या शेतात हिरवेगार केळी, रामभाऊजीचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस. उखाणा ऐकायला सर्वजण करतात घाई, प्रवीणराव माझी विठ्ठल मी त्यांची रखुमाई. भावते ते शब्द, शब्द देते कविता, प्रभुरावाचे नाव घेते खास तुमच्याकरिता. उभी होती तळ्यात, पाहत होती मळ्यात, सुखदेवांच्या नावाचं मंगळसूत्र घातलं मी गळ्यात. दिवा लावते तुळशीजवळ, संतोषरावांचं नाव घेते संक्रांतीचा दिवस. गुलाबेपेक्षा छान दिसते गुलाबाची कळी, अमितरावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी. कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास, सागररावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, धीरजरावांचं नाव घेते मी त्यांच्या. साजूक तुपात नाजूक चमचा, विलासरावांचं नाव घेते आग्रह तुमचा. देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, प्रवीणरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. संध्याकाळच्या वेळेला दिवा लावते दारी, मनीषरावांचं नाव घेते. मंगल देवी मंगल माते, वंदन करते तुला, रामभाऊजीचे संतोष पाहून अर्पण केले.